नितेश राणांची मतदात्यांना धमकी, जे गाव माझ्या विचारांचा सरपंच देईल त्या गावाचा मी विकास करेल, माझ्या विचारांचा सरपंच आला नाही जर आम्हाला मतदान केले नाही तर सरकारचा एकही रुपयाचा निधी दिला जाणार नाही, कणकवली येथे आमदार नितेश राणेंनी मतदारांना जाहीर धमकी देणारे वक्तव्य नांदगाव येथील प्रचारसभेत केले. त्यानंतर नितेश राणेंच्या विरोधात आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी व नांदगाव ग्रामस्थांना धमकी दिल्याप्रकरणी त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. हे गाव माझ्या विचाराचा सरपंच मला देईल त्या गावाचा विकास मी करीन, नाही तर मी करणार नाही. मी स्पष्ट सांगतो, माझ्याकडे कॅल्क्युलेशन पण, आपण लपाछुपीवाले नाही, आपलं राणे साहेबांच्या तालमीमध्ये तयार झालेले आम्ही विद्यार्थी आहोत. आम्ही पोटात आहे पोटात आहेत असं नाही. चुकून पण इथे माझ्या विचाराचा सरपंच आला नाही तर मी एकही रुपयाची निधी देणार नाही, एवढी काळजी मी निश्चित पद्धतीने घेईन. मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आता हे तुम्ही धमकी समजा, हे समजा, काही समजा, पण आपला कॅल्क्युलेशन स्पष्ट आहे. म्हणून मतदान करताना एक लक्षात, कारण का सगळी निधी आता माझ्या हातात आहे. म्हणून मतदान करताना एक लक्षात, कारण का सगळी निधी आता माझ्या हातात आहे. नांदगावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये नितेश राणेंनी त्या निवडणुकीच्या प्रचारासाठी मतदारांना धमकी दिली आहे आणि सत्तेचा मास कसा होतो हे नितेश राणेंनी दाखवून दिलेलं आहे. आज राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदापासून जिल्हाधिकारी माझ्या खिशात आहेत असं त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे आणि यालाच खरं तर सत्तेचा मास या ठिकाणी म्हणता येईल. आणि आज खरं तर ज्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये नितेश राणेंचा पराभव आता अटळ झालेला आहे. जिल्ह्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ग्रामपंचायती जास्तीत जास्त निवडून येणारच आहे.